गोवा मराठी फिल्म फेस्टिवलसाठी आम्ही इथे जमलेलो आहेत आणि येस एक खूप आनंदाची बातमी ती म्हणणार ह्या वर्षाचा कृतज्ञता पुरस्कार जो अशोक मामांना देण्यात येणार आहे आणि आज ह्या फेस्टिवलला जरी ते येऊ शकले नाही त्यांचं आज थोडंसं आणि कारणासाठी आमच्याबरोबर निवेदिता मॅडम आहे. मॅडम वेलकम टू गोवा. सगळ्यात आधी नमस्कार. नमस्कार. गोव्यात येऊन कसं वाटतं? सगळ्यात गोवा तर सासरच आहे माझं आणि आज वर्षानुवर्ष आम्ही गोव्यात येतोय. दरवर्षी गोव्याला येतोच आम्ही. आणि एक असं गोव्याला आल्यावरती म्हणजे बाकी लोकांना नुसतं सुट्टीचं वातावरण कदाचित वाटत असेल, पण आम्हाला सुट्टीबरोबरच आम्हाला एक फॅमिलीचं वातावरण, त्याचबरोबर मंगेशी जे आमचं कुलदैवत आहे, कायम आम्ही तिथे येतो अभिषेकासाठी. तर गोव्याला येणं म्हणजे कशा आपल्या कर्मभूमीत धर्मभूमीत आल्यासारखं वाटतं. मॅडम आम्हाला माहीत आहे आपले नातेवाईक म्हणजे अशोक मामाचे सुद्धा मला वाटतं मामा तिथे म्हापशाला राहत आहेत. गोव्यात खास करून येताना म्हणजे कामासंदर्भात यायला आवडतं की गोव्यात चल सुट्टीसाठी येऊया? मी तेच म्हटलं, दोन्हीसाठी. म्हणजे आम्ही वेगवेगळ्या आमच्या फॅमिली समारंभांसाठी, लग्न कार्य असू दे, वाढदिवस असू दे, येतच असतो. इतकी मोठी फॅमिली आमची गोव्यात आहेत त्याच्यामुळे. पण सुट्टीसाठी येत असतो. पण त्याचबरोबर मी म्हटलं तसं देवाला येणं, मंगेशीला येऊन एकदा अभिषेक करणं हा एक आमचा दर वर्षातला एक कार्यक्रम असतो. आणि कितीतरी सिनेमांची शूटिंग्स इकडे होतात, तर ते शूटिंगसाठी येणं सुद्धा अतिशय आवडतं. नाटकाचे प्रयोग होतात. आत्ताच परत आमचं गोव्यामध्ये 5, 6, 7 आणि 8 सप्टेंबर मी स्वरा आणि ते दोघं नावाचं माझं नाटक आहे. त्याच्या दौऱ्यावरती परत मी गोव्याला येणार आहे. मॅडम या वर्षीचा कृतज्ञता पुरस्कार मराठी फिल्म फेस्टिवलमध्ये अशोक मामांना देण्यात येणार आहे. कसं वाटतं सगळं? आणि मला माहिती आहे अशोक मामांना खरं यायचं असणार इथे, पण काय माहिती ना, सध्याची परिस्थिती अशी आहे की आपल्याला जर ताप येत असेल तर आपण 4 लोकांमध्ये मिसळू नये. म्हणजे काय म्हणा, जागरूक सिटिझन म्हणून आपण ते पाळलं पाहिजे. आणि व्हायरल फिवरची साथ आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. त्यातून 8 तारखेला त्यांना प्रयोगासाठी उभं राहायचं आहे. परत 8 तारखेला व्हॅक्यूम क्लिनर आमच्या नाटकाचा प्रयोग आहे. तर त्याच्यामुळे ती विश्रांती आत्ता त्यांना घेणं खूप गरजेचं होतं आणि म्हणून ते आले नाहीत. पण त्यांचं मन इथेच आहे. आणि काय सांगून पाठवलंय तुम्हाला म्हणजे स्टेजवर? नाही, त्यांनी काही असं मोठं सांगून असं पाठवलेलं नाहीये. आज इतक्या वर्षांचा सहवास झाला त्यामुळे त्यांना मनातून काय बोलायचं ते मी नक्की जाणू शकते. त्यांनी सांगायची गरज नाही त्यासाठी. आमचं सर्वांचंच खूप खूप प्रेम आहे अशोक मामांवरती, कारण आम्ही प्रश्नच नाही. खूप प्रेक्षकांनी अशोकवरती जीवापाड प्रेम केलं आणि त्यामुळेच आज 75व्या वर्षी सुद्धा त्याच्यामध्ये जो उत्साह आहे, त्याच्यामध्ये जी ऊर्जा आहे, जी स्फूर्ती आहे, त्याचं कारण त्याच्या सगळ्या फॅन्सचं त्याच्यावरती असलेलं प्रेम. मॅडम थँक्यू व्हेरी मच आमच्यासोबत बोलल्यामुळे. थँक्यू. अँड ॲट लास्ट एकच मराठी फिल्म फेस्टिवलमध्ये, कारण भरपूर 3 वर्षांनी परत होते, कोविडच्या काळात नाही झालं होतं, असे फेस्टिवल्स गोव्यामध्ये होत आहेत. कसं वाटतं? नाही, गोवा उलट ही कलाकारांची भूमी आहे आणि अशा प्रकारचे फेस्टिवल्स व्हावेतच गोव्यात. म्हणजे गोव्यामध्ये जे एक तुम्ही काय म्हणूया, एक नॅचरल सौंदर्य आहे. गोव्यातल्या प्रत्येक घराघरामध्ये कला आहे. मग ती संगीताची असेल किंवा ती नृत्याची असेल किंवा कुठल्या वादनाची असेल, घराघरामध्ये कला आहे. तर गोव्यातले लोक मुळातच नेहमीच कलाकारांचा आदर करत आलेले आहेत. तर अशा प्रकारचं फिल्म फेस्टिवल किंवा मी म्हणते उद्या नाट्य महोत्सव सुद्धा, संगीत महोत्सव सुद्धा गोव्याच्या भूमीवर झालाच पाहिजे. गोव्याची भूमी ही त्याच्यासाठी सुपीक भूमी आहे असं मला वाटतं. थँक्यू मॅम. थँक्यू व्हेरी मच.